जे नेतृत्व संपूर्ण हिंदुत्वाचा विचार मनाशी धरून त्या विचारधारेने हिंदुस्थानला पुढे नेण्याचं काम करत आहे, असे सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही या भारतीय जनता पक्षामध्ये आज काम करायला सुरुवात केलेली आहे. शिवसेनेमधून मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करीत आहे. जे नेतृत्व संपूर्ण हिंदुत्वाचा विचार मनाशी धरून त्या विचारधारेने हिंदुस्थानला पुढे नेण्याचं काम करत आहे, असे सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही या भारतीय जनता पक्षामध्ये आज काम करायला सुरुवात केलेली आहे. 2 वेळा माझा पराभव झाला, पण मुख्यमंत्री महोदय माझा पराभव हा या जनतेने केलेला नाही, ही जनता माझ्याबरोबर आज देखील आहे आणि उद्या सुद्धा राहणार आहे. 2 वेळेस शिवसेनेमध्ये बंडखोरी झाली आणि दोन्ही वेळेस बंडखोरी झाल्यामुळे 2 वेळा माझा पराभव झाला. आज ते बंडोपंत शिवसेनेचे इथले नेते आहेत, शिवसेनेचे उमेदवार होत आहेत. कोणत्या दिशेने शिवसेना चाललेली आहे याचं शिवसैनिक आकलन करतोय आणि तुम्हाला खात्री देतो यापुढे फार मोठ्या प्रमाणामध्ये गावागावामध्ये भारतीय जनता पक्षाचा विचार, भारतीय जनता पक्षाचं काम त्या ठिकाणी पोहोचेल. भारतीय जनता पक्षाची शाखा ही प्रत्येक आदिवासी वाड्यावर गावावर नेण्याचा प्रयत्न करू आणि राष्ट्रीय विचाराच्या विचारसरणीला गाळ जोडून आम्ही सारेजण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. माझ्याकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की माझे जुने मित्र ज्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माझ्यासोबत काम केलं आणि अनेक ठिकाणी आम्ही सोबत गेलो, आमची खूप चांगली मैत्री त्या काळामध्ये झाली आणि त्या दिवसापासून आजपर्यंत आमची मैत्री या ठिकाणी कायम आहे, असे देवेंद्र साटम हे आज भारतीय जनता पक्षामध्ये येत आहेत ही माझ्याकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. एका देवेंद्राला मदत करण्याकरता दुसरा देवेंद्र आता भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहे. जवळजवळ 15 वर्ष या महाराष्ट्रामध्ये आपण एक सरकार बघितलं, ज्या सरकारनं आपल्याला काय दिलं तर त्या सरकारनं आपल्याला कोंडाण्याचा भ्रष्टाचार दिला, ज्या सरकारनं मोठ्या प्रमाणामध्ये या भागाला लुटण्याचं काम केलं, सोन्याचं अंड देणारी कोंबडी अशा प्रकारे केवळ या भागाची लूट करायची, अशा प्रकारचं ज्या सरकारचं कार्य राहिलं ते सरकार आपण त्या ठिकाणी बघितलं. आणि आता तेच राष्ट्रवादीचे लोक या ठिकाणी हल्लाबोल यात्रा करतात, रोज मोर्चे करतात, चांगलं आता त्यांना ही प्रॅक्टिस झालीच पाहिजे. पुढचे 10-15 वर्ष त्यांना सरकारवर येण्याची संधीच नाहीये, त्यामुळे थोडासा सराव देखील त्यांनी करण्याची आवश्यकता. बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.